आता एक सविस्तर बातमी पाहूया. दुकानावरती मराठी पाट्या नसतील तर त्या पाट्या फुटतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण मराठी पाट्या लावण्यासाठीची मुदत शनिवारी संपलेली आहे आणि रविवारपासून मुंबई महानगरपालिकेकडून कारवाई केली जाणार आहे. तर मराठी पाट्यांबाबतची डेडलाईन फक्त मुंबईसाठी असल्याचा दावा करत इतर शहरातील व्यापाऱ्यांनी जबरदस्तीच्या विरोधात रस्त्यावरती उतरण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे मनसे आणि व्यापाऱ्यांमध्ये संघर्षाची शक्यता निर्माण झाली आहे. मुंबई आणि महाराष्ट्रातल्या दुकानांवर मराठीतून पाट्या असाव्यात ही मनसेची सुरुवातीपासूनची मागणी. मराठी पाट्यांसाठी मनसेनं अनेकदा त्यांच्या स्टाईलनं आंदोलनही केलं. अनेक दुकानांना मनसेच्या खळखट्याकचा फटकाही बसला. हे प्रकरण कोर्टात गेल्यानंतर आता सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील सर्व दुकानं आणि आस्थापनांवरच्या पाट्या मराठीतून असाव्यात असे निर्देश दिलेत. यासाठी 25 नोव्हेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. याची आठवण मनसेनं करून दिली. दुकानांवर मराठी पाट्या दिसल्या नाहीत तर पालिकेकडून दंडात्मक कारवाई सुद्धा केली जाणार आहे. तर मराठी पाट्यांच्या बद्दल कोणतीही तडजोड केली जाणार नाही असा इशारा मनसेनं दिलाय. मराठी पाट्या या लावण्याकरता हे बंधनकारक आहे हे किमान महाराष्ट्र मुंबई महानगरपालिकेने किंवा सगळ्या महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेने हे कार्यवाही सुरू करावी उद्यापासून अशी नम्र विनंती आहे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना उद्यापासून खऱ्या अर्थानं आम्ही तयार आहोत आणि मराठी या विषयावर कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज मनसे तरी करणार नाही. मनसेनं मराठी पाट्यांवरून आक्रमक भूमिका घेतलेली असतानाच दुसरीकडे नागपूरमधल्या व्यापाऱ्यांनी वेगळाच सूर आळवलाय. सुप्रीम कोर्टानं मराठी पाट्यांबद्दल जी डेडलाईन दिली आहे ती फक्त मुंबईसाठी असल्याचा दावा करत जबरदस्तीनं कारवाई केली तर विरोध करण्याचा इशाराही दिलाय. मनसेची दादागिरी सहन करणार नाही पण कोर्टाच्या आदेशाचं पालन करू असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. हमारे लोग मराठी साइनबोर्ड लगा रहे लेकिन जोर जबरदस्ती से हम नहीं लगाना चाहते. हम लगा रहे, सरकार का आदेश है, हम अध्यादेश है तो हम उसको फॉलो कर रहे, हम लगा रहे और सर्वोच्च न्यायालय को हम फॉलो करने को तैयार है. पाट्यांच्या मुद्द्यावरून व्यापाऱ्यांनी घेतलेली भूमिका पाहता मनसेसोबत त्यांचा संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्र दुकान आणि आस्थापना अधिनियम 2017 नुसार दुकानावर मराठीमध्ये ठळकपणे आणि स्पष्ट नाव असावं असा कायदा आहे. आता या कायद्याचं पालन करण्यासाठी महापालिका कशी कारवाई करते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत.